मध्ये अजून व्यंग सिनाव अतिथी2012 मध्ये इंग्लंडमध्ये एक ॲक्सिडेंट झाला शिपचा, त्या शिपमुळे 2012 मध्ये एक शिपचा ॲक्सिडेंट झाला इंग्लंडमध्ये, त्यामुळे समुद्राच्या पूर्ण वॉटरच्या सर्फेसवर ऑइलची लेअर पसरली. ती ऑइलची लेअर पसरल्यामुळे वॉटरचे इव्हॅपोरेशन पूर्णपणे कम्प्लिटली बंद पडले, त्यामुळे जलचक्रीकरण पूर्णपणे वॉटर सायकल जी असते ती पूर्णपणे बंद झाली. त्यामुळे आपली मरीन लाईफ आहे ना ती पण खूप म्हणजे त्याला पण खूप हानिकारक येते आणि आपलं वॉटर पोल्युशन पण खूप मोठ्या प्रमाणात होतं. म्हणून आम्ही त्या एक कन्सेप्ट तयार केली आहे की आम्ही त्या डिस्कला प्लॅटिनम ऑक्साईड यूज केला आहे, की जो प्लॅटिनम ऑक्साईडची प्रॉपर्टी अशी आहे की ते ऑइल अट्रॅक्ट करतं. तर जेव्हा ती डिस्क रोटेट होईल ना तेव्हा ते वॉटर आणि ऑइल हे सेपरेट करतं. ही फायबरची डिस्क आहे 1 सेंटीमीटरची, त्याला 0.3 mm प्लॅटिनम ऑक्साईडचा लेअर दिला. तो प्लॅटिनम ऑक्साईडचा असा दाखवतोय की त्याला फक्त असा मेटल आहे तो, त्याची प्रॉपर्टी अशी आहे त्या मेटलची की फक्त त्याला ऑइल स्टिक होतोय, वॉटर स्टिक होत नाही. 80% ऑइल स्टिक होतं, 20% वॉटर स्टिक होतं. आणि प्लॅटिनम ऑक्साईडची किंमत सध्या 80,000 रुपये पर तोला आहे, त्याच्यामुळे आपण ते खूप एक्सपेन्सिव्ह आहे, त्याला आपण इम्प्लिमेंट नाही करू शकत. तर त्याच्या जागी आपण व्हाइटनर यूज करू शकतो. व्हाइटनर आणि प्लॅटिनम ऑक्साईडची प्रॉपर्टी एकच आहे की ते ऑइल अट्रॅक्ट करतं, त्याच्यामुळे आपण त्याच्या जागी व्हाइटनर पण यूज करू शकतो. मी तर व्हाइटनर यूज केलं. हो, आता आम्ही व्हाइटनर यूज केलं. प्लॅटिनम ऑक्साईड नाही, त्याची सेम प्रॉपर्टी की आपण ते खूप एक्सपेन्सिव्ह असल्यामुळे आम्ही व्हाइटनर यूज केलं. तेल आपण टार मेकिंग ग्रीसिंग करण्यासाठी, टार मेकिंग म्हणजे डांबर वगैरे त्याच्यासाठी यूज करू शकतो. म्हणजे ॲज अ लुब्रिकंट, आय एम गेटिंग इट, आय एम गेटिंग इट. त्या टाईपमध्ये आपण त्याचा यूज करू शकतो. साधारण खर्च काय आला? या गुड. ओव्हरऑल पकडला तर आम्हाला 1500 रुपये, म्हणजे 1500 रुपीज आम्हाला खर्च आला. आपण ह्याला मॉडिफाय पण करू शकतो. आता मी 14 सेंटीमीटरची डिस्क घेतली होती, तर त्या डिस्कमध्ये 1 आवरमध्ये आपल्याला 5 to 6 liter ऑइल भेटतं. तर आपण त्याच्या प्लेटची डायमीटर वाढवू शकतो किंवा तेच आपण डिस्क साईडला पण लावू शकतो की जेणेकरून आपल्याला जास्त अमाऊंटमध्ये आपला आउटपुट भेटतो. ब्लेडची रेडियस आहे 7 सेंटीमीटर आहे. जसं हे पूर्णपणे पाणी स्वच्छ करतो, ऑइल फक्त कलेक्ट करून घेते, पाणी मध्ये वॉटर वॉटर पोल्युशन आहे ते पूर्णपणे 80 to 90% क्लिअर केलं जातं, म्हणजे पाणी आपलं क्लिअर केलं जातं. हार्मफुल नाही राहत. आणि आता पण सध्या चालू आहे तसे खूप कन्सेप्ट आहेत, जसे की आता हे बँड वगैरे यूज करतात किंवा केमिकली करतात, ते काय करतात की फुल लेअर जी आहे वरची ते त्यांनी घेतात आणि ती परत आपल्याला वॉटर आणि ऑइल हे परत सेपरेट करतात, की म्हणजे परत फिल्टर करावं लागतं. तसं आपल्याला इथे नाही करायला लागणार की आपण डायरेक्टली आपल्याला आउटपुट भेटतं, डायरेक्टली आपल्याला फिल्टर्ड ऑइल भेटतं. ही प्रोसेस आहे ती समुद्रातच केली जाते. समुद्रातच तेल आणि ऑइल सेपरेशन होतं, वॉटर आणि ऑइल सेपरेट होतं. हे फ्लेम करण्यासाठी यूज होतो, दिवा लावण्यासाठी वगैरे. त्याचबरोबर गाडीला ग्रीसिंग करतो, कार मोटरसायकल त्यासाठी आपण यूज करतो. त्याच्यासाठी आपण प्युअर इंजिन ऑइल यूज करतो ना, ते आपण दुसरीकडे यूज करू शकतो. तर हे जे वेस्टेड ऑइल आहे ते आपण परत त्याच्या जागी यूज करू शकतो. कमर्शियलायझेशन होऊ शकतं का? त्याचबरोबर हा डबा सगळा आहे, कंटेनर आहे, हे जर का फुल झालं तर आपण क्रेनचा यूज करू शकतो. सोड ना. कंटेनर फुल होने के बाद हम है ना एक क्रेन यूज कर सकते हैं ट्रांसफर स्टोर करने के लिए.
कुछ ऐसा नहीं हो सकता कि हम पंप वगैरह यूज करके वो हो सकता है ना इथं स्टोअर चाललं ऑइल आपल्याला जर का साजमध्ये स्टोअर करायचं असेल तर इथं वर्कर असतो तो वर्कर क्रेनच्या द्वारे आपण हे ऑइल वर्कर किंवा आपण पाईप वगैरे तशा त्या ह्याने पण करू शकतो त्याच्यासाठी काय चेंजेस करावा इथे आपण त्या कंटेनरला कॉक वगैरे करून पाईप थ्रू हे पण करू म्हणजे आग घेऊ शकतो किंवा अशा 14 डायमीटरचे डिस्क पूर्ण झालेला बसू शकतो हा फक्त डेमो मॉडेल आहे किंवा आपण त्या प्लेटची साइज मॅक्सिमम ऑइल कलेक्ट करू शकतो कमर्शियलायझेशन झालं तर खर्च किती येऊ शकतो असं तुमच्या मते अंदाज अंदाज आता जसं 1500 आलाय तर तो डिक्रीज होईल का इन्क्रीज होईल इफ इट्स ऑन अ मास प्रोडक्शन ना खूप मोठा आहे ते शीप वरती डिपेंडेड असते शीप जेवढी मोठी असेल तसे आपल्याला ब्लेड्स बसवावे लागतील ना आणि आपण आता तिथं कसे बसवले तसं आपण एल मध्ये बसवू शकतो एल मध्ये बसवली तर आपल्याला एक डिस्क मिळते जर टी मध्ये बसले तर आपण त्याच जागी दोन डिस्क बसवू शकतो जसं इथं दोन त्या साईडला असे जास्ती अमाऊंटमध्ये जास्ती जास्ती आउटपुट मिळण्यासाठी आपण तसं पण करू शकतो जी प्लॅटिनम ऑक्साईडची लेअर असते त्याच्यावर त्या मॉडेलचं खर्च डिपेंड असतो ओके ओके आणि तुम्ही याचा पेटंटचा काही विचार केला म्हणजे ह्या आयडियाचा पेटंट घेण्याचा किंवा रजिस्टर करायचा असं केलं फ्युचरमध्ये आम्ही करू बरोबर थँक्यू